ए कुत्र्या चल बघतस काय MH07 हईल्यावर आवाज खाली छप छप छपरी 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 छप छप छपरी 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 ये चौकात भेट मग बोला या थेट अरे चौकात भेट मग बोला या थेट करू नको लेट ये सेट छप छप छपरी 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 छप छप छपरी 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 ये गाडी नको घालू वाकडा बोलू अरे गाडी नको घालू वाकडा बोलू नाक्यावर भेट ये सेट छप छप छपरी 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 छप छप छपरी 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 ये खेळू न मटका किसा झाला फाटका अरे खेळू न मटका किसा झाला फाटका पुरे झाली नाटका ये सेट छप छप छपरी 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 ये छप छप छपरी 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 छप छप छपरी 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 ये छप छप छपरी ये छपरी गाणी बाजूला गे नाही कुत्री आहे गाडी बाजू ट्रॅफिक नको रे कुत्र्या काळाच्या कुत्र मुतलो का चूळ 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 अरे घे ना बघूया ना गाडी बाजू घे गाडी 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 बाजूला घे ना अरे हे गाडी बाजू घे गाडी थांबव बघतोय be moving, whipping the foreign, I'm cruising. The money I'm speaking is fluent. All of my business booming, stacking my cash in abundance. All of my family funded. Finally got what I wanted. Life is amazing. एक कुत्र्या रस्तो का तुझ्या बापाईचो काय होय आमच्या बापाशीचो तुझ्या औषध तुका सांगूक नाही वाटते जो अरे अरे पण तू अशी कशी मध्ये गाडी घुसवतो ए आता तोंड बंद कर नाही खै खै कसो कसो घुशीन ना तुका कळाचा पण नाही चोर तो चोर आणि वर शिली चोर एका सांगून ठेव आता उगाच मार खात आमच्या बाबा बघा उगाच मारबीर खावचा काय बोला नको जाऊ दे इथे सोडून देवा जाऊ दे अरे जाऊ दे मध्ये अरे कशी मध्ये मध्ये गाडी घुसवतात तू बघलस काय तुमका सांगा अशी मध्ये गाडी घुसल्या अरे मी ह्याच्या तुमचा काय तर बघूक नाही जाऊ दे सोडून द्या इथे मग छक्क मारू केलं जाताय तुला अरे आमचं आम्ही काय बघून घ्यायची एक दिन ना पॉईंट ना तुम्हीच बघा मागा बघूची पण इच्छा नाही बोलता आवर घे जरा आवर घे तुका माहिती नाही मी कोण हे तुका तुझ्या औषध आपण सांगणार ना तू कोण असतो ए भाई बनानीलाच ना 100 भाई मी खिशात घेऊन फिरतो समजला 1.5 फुट्या तुझ्या लायकीपेक्षा तू जास्त बोलता हे रांडेच्यानू लायकी काढायची ना सांगून ठेवते गाडी कोणाक घालतो अरे तो पॉज दे ना जाग्यावर तुका आडवं करी समजलास परत मारले मेलस तू आता बघितच कोणाक फोन लावतो थांब तू आता मेलस बघित राह विजड्या तुझ्या भाईक फोन लावतो ना असे 100 बाई माझ्या सोबत घेऊन फिरतो 100 रावान दे मी 1000 भाई घेऊन ना माझ्या पाटला फिरतोय घ्यायचं नको मुन्ना झुंड में तो सुअर आते है शेर हमेशा अकेला आता है झुंड मध्ये ना मी एकटोच कापे तुका एकटोच समजला ना काय रे रांडेच्या तूच गाडी चालव होत ना काय आता बोल बोल मार मार मारते का मार लय पेवत बोल आता काय आलं तुझा हे रांडेच्या बोल आता गप्पा तोंडात घेतलं
का एक पाव तुका सोडून देतो. यापुढे गाडी नीट चालव हा. चल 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 अंड्याच्या त्याची बॉडी बघ मार खाऊची फुकटची. अरे चालू का रे रांडेच्या तो मारित तो गाडी चालव. अरे त्या एक्सिडेंट रे आपण फुलत केलंय. छपरी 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 ये छप छप छपरी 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 छप छप छपरी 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 ये छप छप छपरी. ए आमचं छपरीपणा जर तुमका आवडलं असाल तर आमची व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अस्सल मालवणी क्रिएशन सबस्क्राईब करा. नाहीतर देऊ काय पंच.